आजी हंग जोर पावसू आणि मिगेल मूड आजी सम्मना मक्का आजी आमगेला किनी गोळी मामा वैरी जोर कोपैला कसं म्हणून सांगतो तुमका ट्रम्प मामाले विषय सोडी ताणे लॉकडाऊन थक्का मत्तांतुना चिके लूज कोरोना ते जनाक पर पैसे बाहेर भोंचा सोडतो असतो आमगेल किनी गोळी मामस पडाय तांका पायू भीतर राबना तुगेल गार्डनिंग का हेल्प करता शाण ईट म्हणू होम डिपो धावता नांका चील हाता चील कसं म्हणतात का ग्लोव्ज काही नांकाक मास्क काही टॅम्पुरा घालू यो किनी गोळी मा होम डिपो वत्ता म्हणालो हांव सांगले पडयाची थैंची वेग मंजस मक्का मैदा पिठा नुरनुरी चक्कुल खाऊची आशी जाला एतन एक मैदा पीठ घेऊन याची म्हणा किनगोळी मा म्हणालो फ्लार राईट आमळे वई तक मैदा पीठ म्हणचे हा म्हणून हन्नी दोनी चील शाण होम डिपो दखनो वेगमना दखनो 1 डझन रोज घेऊन घरला आईलाची निमगेले मैदा पीठ काही सांग तू म्हणून हन्नी रोज दकैताच मका तू फ्लार म्हणल नवे म्हणून कसा कर मात चक्कुल कशी करची आहे रोज गेले कोपान तोंड सुजिल पडोनु अपास धावलींची वेगमन साक आता बदल मैदा पीठची घेऊन येता म्हणून थई उचून कसले हंगेले कारभार तर सांगताची तू गेलती फ्रेंड तमळांची अलमल मा मास्क घालनो आईला भोमतशी हम सांगले तुमका कशी कळली ती मास्क आणतो अलमेलम म्हणून हां पहिली मास्क घालनो तुमगे लेत राहताना मिगेल गुर्तू ना म्हणून सांगले तुम्ही अलमेलम माल कशी गुर्तू कळलो मास्क घालनो म्हणून माका भारी आश्चर्य हानी म्हणालींची तू गेलती फ्रेंड अलमेलम माले भरतनाट्यम वॉक जगत प्रसिद्ध नवे 10 मैली जलारी ती कसोदून काढेत म्हणालींची मक्का जोर हसून काही पुरसत ना सोडी आधी हम हंका नुरनुरीची मैदाच्या खोली आणि हुनीची काफी कोरनो दिला आजी मेमोरियल डे उडगासा काम गेले इतले वारा गेलेले जवान इंडिया जेवो अमेरिका जेवो मेललांक मी गेले नमस्कार अंगपळे नुरनुरीची मैदा पिठाचे चाकुली हुनी हुनी काफी पुरी एक प्लेट आगांधवला तुम्ही पुरा खायाची ते नमस्कार।